ते तुका करते आम्ही बघतो मग तू तुझे दे इकडून जाऊन गेलाय पिक्चरमध्ये. आता तुमका मी व्हिडिओमध्ये सांगणार नाही तर माझ्याकडनं तो तितकेच घेतो का. आवाज येतो चल. मित्रांनो कसे असास मजेत ना. मी आता असं आहे लिहिल्या कापावर. इकडे वडाचा पाटचा जो ह्यो रस्तो हा वडाचा पाट कट्टा रोडा पोईप कट्टा त्याच्यामध्ये जो वडाच्या पाटला रस्तो लागता तिकडे लिहिल्या काप बोलतात. आणि आपण बघू शकता मागे ढग पण किती छान इलेत. खूप दिवसांनी पाऊस कमी झालो. पाऊस गेल्यातच जमा जवळजवळ त्याच्यामुळे आपल्याकडे ढग दिसतात. तर मी आणि गिरीश माझा भाऊ आम्ही कट्ट्यावर जातो. कट्ट्यावर मयूर स्पोर्ट एक स्पोर्टचं दुकान आहे त्याच्याकडे आम्ही जातो आणि आमका टी शर्ट प्रिंटिंग चतुर्थीसाठी टी शर्ट प्रिंटिंग करूक देऊचे तर आम्ही बघूक जातो. जरा रेट वगैरे काढूक जातो. आपण जाताना बघूया काय काय आपल्याक आजच्या व्हिडिओत काय काय आपल्याक बघूक मिळता. कट्ट्यावर गेल्यानंतर मी तुमका मयूर स्पोर्ट कुठे आहे दाखवीन तुमका डिटेल्स देईन. खूप दिवसांनी पाऊस गेलो आणि ऊन पडला त्याच्यामुळे भैमुख घालतात सगळे. गावातली जी लोक आहेत ती सगळी भैमुख घालतात. ह्यो जो मागे तुमका रस्तो दिसता ह्यो पोईपला गेलो होतो. पोईपवरनं आम्ही आता येलो पोईप विरण पोईप मार्गे इकडे. आणि ह्यो नांदोसला रस्तो जाता समोर. नांदोसला ह्यो रस्तो जाता आणि ह्यो स्ट्रेट रस्तो जाता ह्यो कट्ट्यावर. हैना पण कट्ट्यावर जावं घेता पण हैना शॉर्टकट आहे आणि हैना जरा लांब पडता. इकडनं आम्ही जाऊन तुमका पूर्ण बाजारपेठ कट्टा बाजारपेठ पूर्ण दाखवतलो. मास्कची सक्ती असल्यामुळे आम्ही मास्क लावलो बाजारपेठेत दिल्यामुळे. आणि ह्या मागे आपण बघताच ना या विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिराच्या समोरच मयूर स्पोर्ट आहे. ही कट्ट्याची बाजारपेठ आहे तुम्ही बघताच ती. आणि त्याच्या समोरच ह्या मयूर स्पोर्ट आहे ह्याचा दिसता आता.
ह्या मयूर स्पोर्ट कट्ट्यावर मध्येच सेंटरला बाजारपेठेत. इकडे टी शर्ट, ट्रॉफी, बॅट, स्टंप, स्पोर्टचं सगळं सामान इकडे मिळतं. आणि हे त्याचे मालक आहेत संजय गावठे. तुम्ही सांगा काय काय मिळतं तुमच्या शॉपमध्ये? टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट, स्लीवलेस आणि ऑल ॲक्सेसरीज स्पोर्ट्समध्ये. चतुर्थीसाठी टी शर्ट वगैरे? चतुर्थीसाठी खास टी शर्ट आम्ही बनवून देतो योग्य दरात, क्वालिटीमध्ये. हां, हवे ते डिझाईन आपल्याला बघूक मिळतील. डिझाईन तुम्हाला देऊ. बघू. फक्त ऑर्डर अगोदर किती दिवस अगोदर? 15 दिवस आधी ऑर्डर द्यायची. ओके, 15 दिवस अगोदर ऑर्डर मिळाल्यावर चतुर्थीपर्यंत त्यांना मिळू शकतं? हो, मिळेल. कमीत कमी किती टी शर्ट देऊ का तुमच्याकडे? 15 क्वांटिटी लागते कमीत कमी 15 टी शर्ट दिल्यावर तुम्ही देऊ शकतास? हो. ओके. म्हणजे जर कोणाक जर टी शर्ट चतुर्थीसाठी वगैरे हवी असतील तर अगोदर इकडे येऊन तुमका खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट डायल करा आणि इकडे तुम्ही चौकशी करा. आणि तुमका जर टी शर्ट चतुर्थीची वगैरे देऊची असतील तर तुम्ही इथे येऊन देऊ शकतास टी शर्ट. जाऊया आपण? ओके, चल येतो मग. नक्की भेटू परत. कट्ट्यावरचं आमचं काम झाला लवकर. आता आम्ही जरा सुकळवाडीमध्ये जातो ऑफिस चेअर, तर ती आमका बघूची आहे. आम्ही बघतो तिकडे जाऊन कुठल्या दुकानात मिळता काय, कारण ती पण घेऊची आहे आमका. म्हणून आता आम्ही पेट्रोल भरलं इकडे पेट्रोल पंप आणि आता सुकळवाडीत जातो आम्ही. मगाशी तुमका मी सांगितलेलं हे रोज समोरचा रस्तो कट्ट्यावर जाता. आता आम्ही ह्या रोडने येलो नांदस मार्गे आणि आता आम्ही घरी जातलो. आम्ही सुकळवाडीत खुर्ची ती फिरणारी खुर्ची खरेदी केलं आम्ही, पण तिकडनं रिक्षावाल्यांनी काहीतरीच रेट सांगितले नाही, म्हणून आम्ही आमच्याकडचंच रिक्षावालं बोलवलं. आमचं सुनील काकाचा आपलं घरगुतीचा, ते का आम्ही बोलवलं होतं. आता वाटेत आपल्याक मिळतलो आणि त्यानंतर मग मी त्याच रिक्षात बसन परत रिटर्न सुकळवाडीत जातले. तर आपली रिक्षा आता आपल्याक मिळालेली आहे कुमाम्यात. आणि आता गिरीदादाक मी बाय करतोय. आता सुकळवाडीत जाते आणि ती खुर्ची घेऊन येते परत. हे आपलं म्हातारं रिक्षावालो, प्रेमानं आम्ही ते का म्हातारं म्हणतो. दरवाजा खोल. तर आता परत सुकळवाडी. मी आता रिक्षेत बसलोय. आता परत मी सुकळवाडीत जातलोय आणि याच रिक्षेतून मग ती खुर्ची टाकतले आणि घरी घेऊन येतलोय स्टुडिओत माझ्या. मी सुकळवाडीत पण एका रिक्षावाल्याक विचारलेलं आहे की म्हणजे त्या फर्निचरवाल्यांच्या तिकडनं विरणीच्या आमच्या नाक्यावर जाऊ किती रुपये घेताला. तर त्यांनी मला इतके सांगितलेले आणि तुमच्या स्क्रीनवर दिसतात तितके. आणि ह्यो आमचा रिक्षावालो हा, त्यांनी मला इतके सांगितले. त्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही नको आणि एका फोन करून मग रिटर्न बोलवले. आता तुमका मी व्हिडिओमध्ये सांगणार नाही, तर माझ्याकडनं तो तितकेच घेतलो. आम्ही आता एक खुर्ची घेतलं रिक्षामध्ये आतमध्ये ठेवलं. हे बघा खुर्ची रिक्षामध्ये ठेवलं आणि
सुनील काकाचं जरा काम होता इकडे गीता ऑटोमोबाईल रिक्षाचा शोरूम आहे त्याच्या केबलचा एक्सलेटर केबलचा काहीतरी झाला तो विचारू गेलो तिकडे समोर. काय सांगायला नाही बसून देतात की हां बसून देतात. बसवून देतात. हो लाव मग. वास्तू लागतो. रिक्षावालो आमका बरो गावलो हो कमीत कमी भाडा मारणारो येऊ देत आवाज येतो चल. अरे विचार कसे संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि आता शोरूम पण बंद झाला आहे आणि सुनील काका आपल्या समोर दिसता तो रिक्षा घेऊन येतात. तो सुकवाडीत आम्ही खुर्ची घेतलो. सुनील काकाचं पण काम झाला. केबल घालूची होती ता पण झाला आणि आता आम्ही परत पेट्रोल पंपावर येलो. तर ह्यांका तुम्ही ओळखतास ना हे जे दिसतं त्यांका ह्यांचा पहिला चायचा दुकान होता. आता थोड्या दिवसांनी आमचा चायचा दुकान असतला. इतकं छळ केलं मी आमचं. तर मित्रांनो मी माझ्या स्टुडिओमध्ये येलो आहे. हे माझं स्टुडिओ आणि ही खुर्ची इकडे ठेवलं आहे. छान वाटली खुर्ची माका आणि स्वस्त पण मिळाली जरा त्याच्यामुळे मी आणली ती. हे माझं स्टुडिओ. मित्रांनो व्हिडिओ माझी पूर्ण झालेली आहे आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे आता सध्या व्हायरल होत असलेली प्रचंड व्हायरल होत असलेली एक जी क्लिप आहे रान माणूस या चॅनलमध्ये प्रसाद गावडे याने जे एक पुराबद्दल आपल्या जे सांगितलेलं आहे म्हणजे चिपळूणमध्ये आलेला जो पूर आहे त्याच्याबद्दल जे तो बोलला आहे ते खरोखरच सत्य आहे. तर म्हणजे काय आहे की आपल्याला सरकारला दोष देऊन काही फायदा नाही आहे किंवा इतर कोणाला दोष देऊन काही फायदा नाही आहे. आपणच निसर्गाची हानी केलेली आहे. वृक्षतोड प्रचंड आपली केलेली आहे आणि त्याच्यामुळे जो आपल्यावर पूर जो आलेला आहे आपल्या महाराष्ट्रात जो पूर येण्याची जी आता परिस्थिती जी आहे महाराष्ट्रातली तर ती आपल्यामुळेच झालेली आहे. आपण निसर्गाची जेवढी हानी करू तेवढं आपण संकटात जाणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही हे जे कोकण आहे ते कोकणच राहिलं पाहिजे. त्याची स्मार्ट सिटी व्हायला नको. तर त्यासाठी आपणच वृक्षतोड न करता अजून अधिक वृक्ष लावायला पाहिजे. आणि जसं की चिपळूणमध्ये जी पूरस्थिती निर्माण झालेली आहे तर तिथले जी लोक आहेत ती अक्षरशः कंटाळली आहेत. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही त्यांना मदत करा. तुमच्या आजूबाजूला जे कोणी संस्था असेल किंवा जी कोणी मंडळं असतील जे त्यांना मदत करायला जे कोण जात असतील किंवा असे यूट्यूबचे चॅनल जे आहेत त्यांच्यामार्फत जर कोण मदत करत असेल आपल्या आजूबाजूला तर या महाराष्ट्रातून पूर्ण चिपळूणमधल्या लोकांना किंवा जिथे जिथे पूरस्थिती झाली आहे पूर जिथे जिथे आलेला आहे या प्रचंड पावसामुळे तिथे तुम्हाला पूरग्रस्तांसाठी जेवढी मदत करायला जमेल तेवढी तुम्ही मदत करा. हीच तुमच्या पुढे आमची यूट्यूबर्सची कोकणातल्या सगळ्या यूट्यूबर्सची हीच विनंती आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल तर त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.